आहे। तर आज आपण टोस्ट सँडविच कसं बनवायचं ते पाहणार आहे। आपण नेहमी बाहेर जाणं खात नाही, तर घरच्या घरी कसं बनवायचं, अगदी बाहेरचा स्वाद सुद्धा तसाच येईल अशा प्रकारे आपण आजचं सँडविच बनवणार आहे। तर वेळ न घालवता टोस्ट सँडविच कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया। बाहेर जसं आपल्याला सँडविच मिळतं तर त्याचा स्वाद तुम्हाला घरच्या घरी घ्यायचा आहे, तर तिथं मिळणारे सँडविचची चटणी सुद्धा घरच्या घरी बनवता आली पाहिजे। ही चटणी हिरवी तिखटवाली चटणी आहे। कशी बनवतात, साहित्य काय काय घेतलंय ते बघूया। इथे मी 1 वाटी फ्रेश कोथिंबीर मी दांडी सहित घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे। कोणतीही सँडविचची चटणी बनवायची म्हटलं की कोथिंबीर आणि पुदिना असलाच पाहिजे। आणि 4 तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 कमी तिखट म्हणजे जी पिवळीवाली मिरची असते ती अजिबात तिखट नसते, तर ती मी 1 घेतलेली आहे। आणि 1.5 चमचा ही बारीक सेव घेतलेली आहे। अगर सेव तुमच्याकडे नसेल तर तुम्ही भाजकी डाळ जी मी चिवड्यामध्ये आपण वापरतो तर ती डाळ सुद्धा घेऊ शकता। आणि अर्धा चमचा इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे। आणि वाटण्यासाठी आपल्याला पाणी घ्यायचं आहे। वाटून झाल्यावर जर पाणी तुम्हाला अजून वाटलं तर तुम्ही ॲड करू शकता। आता आपण मिक्सरला वाटून घेऊया। मिक्सरला वाटून ही चटणी आता झालेली आहे। किती सुंदर चटणी तयार झालेली आहे बघा। आता सँडविच कसं बनवायचं ते बघूया। आता सँडविच बनवण्यासाठी इथे मी 2 ब्रेड घेतलेले आहेत, म्हणजे 1 सँडविच तयार होतं। तर त्याला साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया। इथे मी बटर घेतलेलं आहे। फ्रीजमधलं बटर जर असेल तर बाहेर तुम्ही रूम टेम्परेचरवरती ठेवा आणि थोडंसं असं पातळ झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला ब्रेडला लावता आलं पाहिजे। सुरीने लावा किंवा चमच्याने सुद्धा लावू शकता। सगळ्या ब्रेडला लावून घ्यायचं। वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच केले जातात, आज आपण टोस्ट सँडविच करतोय। आता बटर व्यवस्थित एका ब्रेडला लावून झालं, आता दुसऱ्या ब्रेडला सुद्धा लावून घ्यायचा। असं पातळ जर बटर झालं नाही तर व्यवस्थित लावता येत नाही, म्हणून फ्रीजमध्ये थोडा वेळ बाहेर काढायचं, म्हणजे पातळ होतं, म्हणजे व्यवस्थित लावता येतं। आता बटर लावून झालेलं आहे। आता हा 1 ब्रेड आपण साईडला ठेवून देऊया आणि एका ब्रेडला आपण बाकीचं साहित्य लावून घेऊया। इथे पहिले आपण तयार केलेली जी हिरवी तिखटवाली चटणी तर ती पहिली आता लावून घ्यायची। ही एकाच ब्रेडला आता लावून घ्यायची, कारण दोन्ही ब्रेडला आता लावलं तर ब्रेड एकदम पूर्ण भिजून जाणार, म्हणून फक्त एकाच ब्रेडला लावायची। आता तिखटवाली चटणी लावून झालेली आहे। इथे पहिला आपण थोडासा चाट मसाला टाकायचा, जी चव छान येते। आता चाट मसाला टाकून झाला की शिजवलेला बटाटा त्याचे असे पातळ काप केलेले आहेत, जसं आपण बटाटा भजीसाठी कसे काप तयार करतो तसे असे काप गोलसर काढून घ्यायचे। आता हे चारी बाजूला ठेवायचं आणि मध्ये सुद्धा ठेवून द्यायचं। त्यानंतर कांद्याचे सुद्धा असे गोल गोल काप केलेले आहेत, तर ते सुद्धा आपण याच्यावरती ठेवून द्यायचे। आता कांद्याचे काप सुद्धा टाकून झालेले आहेत। आता आपण बाकीचे साहित्य सुद्धा टाकायचे। परत त्याच्यावर आपल्याला चाट मसाला टाकायचा आहे। त्यानंतर पातळ काप केलेले काकडीचे काप आपण ठेवून द्यायचे। तुम्ही वेगवेगळे सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता, गाजर वापरू शकता, बीट वापरू शकता। आता काकडी सुद्धा ठेवून झालेली आहे। त्यानंतर चिरलेला टोमॅटोचे काप केलेले आहेत, ते सुद्धा आपण याच्यावरती ठेवून द्यायचे। आणि सँडविच पौष्टिक असते। ह्या कच्च्या भाज्या आपण खातो, म्हणजे ह्या ज्या काकडी वगैरे सगळं कच्चं खातो ना, त्यामुळे खूप छान लागतं। त्यानंतर आपण शिमला मिरचीचे सुद्धा असे काप केलेले आहेत गोलसर, तर ते सुद्धा त्याच्यावरती ठेवायचे। परत एकदा थोडासा चाट मसाला टाकायचा। याच्यामध्ये मीठ टाकायची गरज नाही, कारण चाट मसाल्यामध्ये मीठ असतं। आता चाट मसाला टाकून झाल्यावर आपण आता दुसरा ब्रेड घ्यायचा आहे, त्याला सुद्धा आता हिरवी चटणी लावून घ्यायची। लास्टला लावायची चटणी, म्हणजे सगळं पूर्णपणे भिजत नाही आहे। आणि ही चटणी तुम्हाला जर अजून तिखट पाहिजे असेल तर मिरच्या थोड्याशा अजून टाकून वाटू शकता। आता हे लावून झाल्यावर त्या टोस्टवर म्हणजे त्या ब्रेडवरती ठेवून द्यायचं उलटं करून, म्हणजे चटणीचा भाग आतल्या साईडला गेला पाहिजे।
आता हे वरती ब्रेडला परत एकदा आपल्याला लोणी म्हणजे ते बटर लावून घ्यायचं आहे. हळूहळूपणे लावायचं. बटर एवढ्यासाठी लावायचं कारण व्यवस्थित आपण आता भाजून घेणार आहे ना, त्यामुळे बटर लावून घ्यायचं म्हणजे पटकन आणि व्यवस्थित भाजलं जातं. सँडविचच्या वरच्या ब्रेडला आपण बटर लावून घेतले. आता ज्याच्यामध्ये आपल्याला सँडविच बनवायचं आहे तर त्या भांड्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं आणि ते गरम झालं की मग त्याच्यावरती आपल्याला जे बनवलेलं सँडविच ठेवायचं. गॅस चालूच आहे. आता मीडियम गॅसवरती आपल्याला हे सँडविच बनवून घ्यायचं आहे. आता वरून लावलेलं आणि खालून सुद्धा आपण बटर टाकलेलं आहे. आता बंद करायचं आणि मीडियम गॅसवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये चेक करायचं जेणेकरून करपलं पण नाही पाहिजे. आता परत उलटं करायचं म्हणजे दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. आणि सारखं चेक करायला लागतं कारण करपतं वगैरे म्हणून थोडंसं लक्ष द्यायचं. बघा ते एका बाजूने व्यवस्थित भाजून झाले. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजलं पाहिजे. मध्ये मध्ये मी चेक करत होती तर एक बाजू आपण खोलून पाहिली तर व्यवस्थित भाजलेलं आहे. आता हे बंद करून दुसऱ्या बाजूला सुद्धा व्यवस्थित असं भाजलेलं आहे का ते बघून घ्यायचं. तर दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं भाजलं पाहिजे. तर दुसरी बाजूसुद्धा व्यवस्थित अशी भाजलेली आहे. आता आपण हे सँडविच काढून घेऊया. कलरसुद्धा किती सुरेख आलेलं आहे बघा. आता एखाद्या ताटात किंवा एखाद्या पाटावर तुम्ही काढून घेऊ शकता किंवा एखाद्या प्लेटवरती काढून घेऊ शकता. आता हे मी काढून घेतल्यावर याचे 4 भाग करून घेतलेले आहेत. तुम्ही त्रिकोणीसुद्धा कापू शकता आणि याच्यावरती तुम्ही सॉस टाकू शकता, मेयोनीज टाकू शकता, कशाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता. मी थोडं थोडं बटर लावणार आहे आणि व्यवस्थित बटर असं ठेवल्यावर व्यवस्थित पसरवून घ्यायचं. सँडविच कसं गरम गरम खायला छान लागतं. आता ही बटर व्यवस्थित मिक्स करून झालं किंवा लावून झालं की मी थोडीशी सेव टाकणार आहे. आपलं सँडविच आता तयार आहे. आपलं टोस्ट सँडविच आता तयार झालेलं आहे. हा सँडविचचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आपण असंच पुन्हा भेटूया अशाच एखाद्या अनोख्या रेसिपी सोबत. तोपर्यंत गुड बाय.